सर्वांना नमस्कार. मी कला शिक्षक शीतलकुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला समोर जे पुस्तक दिसत आहे, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक, हे पुस्तक एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या शासकीय चित्रकला परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित असलेलं पुस्तक आहे. आणि या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे QR कोड असलेलं भारतातलं पहिलं चित्रकलेचं पुस्तक. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तर मी सर्व विषयांना एकदम सोप्या पद्धतीने शिकवण्याचा आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. वस्तुचित्र असेल, स्थिरचित्र असेल, स्मरणचित्र असेल, संकल्पचित्र, नक्षीकाम असेल किंवा भूमिती, घनभूमिती आणि अक्षरलेखन असेल, एकदम सोप्या भाषेत मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर विविध विषयामध्ये, प्रत्येक विषयामध्ये ज्या ट्रिक्स असतात त्या ट्रिक्स देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात वैशिष्ट्य, वेगळंपण या पुस्तकाचं असं आहे, यावर QR कोड दिलेले आहे. पहा, प्रत्येक चित्रासमोर, मग ते ब्लॅक अँड व्हाईट असेल किंवा रंगीत असेल, त्यानंतर हे पहा, इथे जे भूमितीचे प्रश्न आहेत याच्या समोर देखील QR कोड दिलेला आहे. आता हा QR कोड स्कॅन कसा करायचा, तर पहा, त्याचा आपण प्रात्यक्षिक पाहूया. हा माझ्याकडे मोबाईल आहे. पहा, या मोबाईलमध्ये इथे पहा, या पद्धतीने QR कोड स्कॅन केलाय त्याने आणि त्याचा लगेच काय लागलाय, व्हिडिओ लागलाय. पहा, या पद्धतीने हे चित्र काढायचं कसं, रंगवायचं कसं. पुन्हा एकदा आपण दुसऱ्या पेजवर जाऊया. पहा, इथे गेलो आपण. पहा, पुन्हा पहा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीचं QR कोड स्कॅनर हे ॲप मोबाईलमध्ये फ्रीमध्ये तुम्हाला डाउनलोड करता येईल प्ले स्टोअरमधून. इथे गेल्यानंतर पहा, याने लगेच हा QR कोड काय केलाय, स्कॅन केलाय. आणि हा रंगकामाचा व्हिडिओ पहा, इथे या चित्राचा रंगकामाचा व्हिडिओ इथे सुरू झाला. हे चित्र सुरुवातीपासून रंगवायचं कसं हे इथं या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, शिकायला मिळेल. आता आपण दुसरा एखादा QR कोड स्कॅन करूया. आता इथे भरपूर QR कोड आहेत. हे पहा, हा QR कोड आपण स्कॅन केलाय. ओपन म्हणा, इथे त्याचा लगेच व्हिडिओ लागेल. पहा, हे पहा, हा फुलदाणीचा रेखाटनाचा व्हिडिओ इथे तुम्हाला दिसतोय. पहा, अशा पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे, साधी पद्धत आहे. त्यातून तुम्हाला जे शिकायला मिळणार आहे ती खूप मोठी गोष्ट मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण या पुस्तकाचा उपयोग करावा. स्कॅनर, QR कोड स्कॅनर प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करावं, ते फ्री असतं. आणि घर बसल्या या दोन्ही परीक्षेचा चांगल्या प्रकारे स्टडी करावा, अभ्यास करावा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.